So next point is in uniform circular motion, first application we are discussing that is a vehicle on horizontal circular track. Point is काय होतं पहिलं application, vehicle on horizontal curved road, vehicle on horizontal curved road, and that equation is v is equal to square root of mu r z, square root of mu r z. Second application we are discussing that is a wheel of death or wall of death. त्याचं इक्वेशन काय आलं होतं, v is equal to root rg upon mu s. आणि नेक्स्ट आता जे आपण बघालोय ते बँकिंग ऑफ रोड. काय बघतोय आपण आता, बँकिंग ऑफ रोड. हे समजलंय का बघा, व्हेइकल ऑन होरिझोंटल सर्क्युलर ट्रॅक. आणि आता आपण बघतोय बँकिंग ऑफ रोड. बँकिंग ऑफ रोड म्हणजेच काय होतं, याच्यामध्ये आपण हा प्लेन रोड असतोय आणि ह्याच्यामध्ये काय घाट सेक्शन मध्ये काय करतोय आपण, टर्न ज्यावेळी घेणार असतोय त्यावेळी काय करतोय आपण, हा आउटर जो आउटर एज आहे ते काय करतोय, टिल्ट करतोय थोड्या अँगलनं. फॉर एक्झाम्पल हा असा रोड असेल, तिथं असा रोड टर्न घेणार असेल, हा असा रोड असेल, असा रोड असेल आणि आपली गाडी अशी जाणार असेल. लक्ष द्या, एक बेसिक कन्सेप्ट आहे, एकदा समजलं की मग तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. आणि अशी गाडी आपली टर्न होत चालले आणि हा त्याचे काय असेल, ह्या आउटर एज आहे, त्याची आउटर एज आहे. आणि ही त्याची काय असते, ही रोडची काय असते, इनर एज. रोडची ही काय असते, इनर एज. आणि काय होतंय, लक्ष द्या, काय होतंय, हा आउटर एज आपण थोडासा वर उचलतोय, एक थीटा अँगल आपण काय करतोय, हा वर उचलतोय. काय करतोय बघा, त्याच्यामध्ये ही एच हाईट ना आपण ह्याला काय करतोय, हा वर उचलतोय आणि किती अँगल तयार करतोय इथं, थीटा अँगल तयार करतोय. किती अँगल तयार करतोय इथं, थीटा. हा क्वेश्चन विचारला जातो एक दोन वेळा. काय आहे बघा, हा तुमचा काय असेल, हा आउटर एज आहे तुमचा इकडचं आणि हे काय तुमचं इनर एज आहे. म्हणजे शॉर्ट मध्ये कसं केलं जातंय, हा जर आता साध्या आमच्या रस्त्यावरती तुमची गाडी अशी टर्न होत असते आणि ह्या बँकिंग ऑफ रोड मध्ये काय करतोय, हा इकडचा अँगल आपण उचलतोय इथं, हा असा थोडा इकडची रोड उचलतोय. त्याच्यामुळे काय होईल, तुमची गाडी अशी आली की इकडं अशी जाईल गाडी, ह्या रोडवरून असा टर्न घेईल गाडी. अशी टर्न घेतल्यामुळे तुमचे मॅक्झिमम जिथं स्पीड घेता येईल तुम्हाला. मग अशा रोडवरती तुम्हाला 30 स्पीडनं गाडी पळवायचा असेल तर तुम्हाला जर 40 स्पीडनं पळवायचं असेल तर तुम्हाला काय करायला लागेल, तिथं असा बँकिंग ऑफ रोड करावं लागेल. म्हणजे काय करायचं, हा थोडासा अँगल इथला उचलायचा, हिकडं आउटर एज काय करायचं, थोडंसं उचलायचं इथून आणि मग काय करायचं, अशी गाडी तुमची इथून काय होणार आहे, टर्न होणार आहे. बघा ह्याच्यामध्ये काय काय लिहून घ्यायला लागतंय. पहिला घ्या डेफिनेशन घ्यायची, डायग्राम काढून डेफिनेशन घ्या. डेफिनेशन विचारले जाते बघा कधी कधी, रायझिंग ऑफ आउटर एज, रायझिंग ऑफ आउटर एज ऑफ रोड विथ इनर एज. Rising of outer edge of road with inner edge with certain angle. With a certain angle is called banking of a road. Is called banking of road. Rising of outer edge of road with inner edge with certain angle is called as a banking of road. डेफिनेशन लिहून घ्या. आणि याच्यावर क्वेश्चन कसा विचारला जातोय, थोडासा लेंदी टॉपिक आहे, थोडासा आहे तर एकदम इझी आहे क्वेश्चन. याच्यावरती लिहून घ्या लगेच. क्वेश्चन काय बघा, state and
explain state and explain for first most safe speed. State and explain most safe speed. Banking angle. Banking angle for which vehicle moving on curved banked road. Vehicle move on a curved bank road. Question लिहून घ्या. State and explain for most safe speed. Next, banking angle for which vehicle moved curved bank road. मग त्याच्यामध्ये दोन कंडिशन घेतोय. एक म्हणजे मॅक्झिमम सेफ स्पीड आणि एक असतंय मिनिमम सेफ स्पीड. मग त्याच्यामध्ये पहिलं सांगतोय बघा, मोस्ट सेफ स्पीडने कितीने आपण गाडी पळवू शकतोय. घाटामध्ये बघाल तुम्ही काही जण हळू गाडी पळवतात, काही जण 20-30 गाडी पळवतात आणि काही जण असतात ते डायरेक्ट 80-90 न टर्न ते आता रायडर म्हणतोय. रायडर ऐकलाय का शब्द कधी? रायडर्स. ते रायडर्स गाडी पळवताना किती पळवतात? 100-120. आणि जे घाटात लोक आहेत ती कितीने पळवत असतात? ती 60-70 सेफ स्पीडने पळवतात. आणि जे आजोबा वगैरे आहेत ज्यांना म्हणजे तेवढ्या गाडी हँडल होत नाही ते कितीने पळवतात? 10 किंवा 20 स्पीडनं. मग ते काय झालं? मिनिमम स्पीड. सेफ स्पीड 70च्या आसपास. आणि रायडर पळवतात ते मॅक्झिमम सेफ्टी स्पीड असते. सुरुवातीला आपण बघतोय मॅक्झिमम सेफ्टी स्पीड. बघा, लक्ष द्या, लगेच कळेल तुम्हाला हे काय आहे बघा कन्सेप्ट ही. लक्ष द्या काय आहे बघा. दिस इज अ व्हेइकल ऑन मास यम. हा व्हेइकल ऑफ मास काय आहे? यम आहे. ही व्हेइकल आहे, आपली गाडी आहे. ही व्हेइकलचं मास किती आहे? यम आहे. आणि किती अँगलने आपण टिल्ट केलोय रोड? हा थीटा अँगलने टिल्ट केलोय. किती अँगल टिल्ट केलोय आपण? थीटा अँगलने टिल्ट केलोय. काय होतंय? कायम नॉर्मल रिएक्शन कायम लक्षात ठेवा म्हणलं होतं. नॉर्मल रिएक्शन परपेंडिक्युलर टू रोड असत्या. ह्या रोडला कशी झाली ही नॉर्मल रिएक्शन? परपेंडिक्युलर झाली. नेक्स्ट, हा अँगल थीटा आहे. मग तुमचा तो मॅथचा रूल प्रमाणे हा अँगल थीटा असेल, सो हा अँगल पण काय होतोय? थीटा. नॉर्मल रिएक्शन कॅन बी रिझॉल्व्ड इन 2 कंपोनंट्स. नॉर्मल रिएक्शन काय करतोय आपण? 2 कंपोनंट मध्ये रिझॉल्व्ह करतोय. एक असतंय n cos थीटा आणि इथलं दुसरा कंपोनंट कोण असणार आहे? n sin थीटा. कोण असणार आहे? दुसरा कंपोनंट कोण असणार आहे? n sin थीटा. दुसरं, याला कोण बॅलन्स करणार आहे इथं? आता mg ला बॅलन्स कोण करलंय? n cos थीटा. mg ला बॅलन्स कोण करतंय? n cos थीटा. तसा दुसरा कंपोनंट कोण? n sin थीटा कोण बॅलन्स करतंय इथं सेंट्रीफ्युगल फोर्स. कोण बॅलन्स करतंय? सेंट्रीफ्युगल फोर्स. मी सांगतो ते ती वाक्य लिहून घेताय का बघा. पहिलं वाक्य काय आहे? कन्सिडर. काय आहे बघा, लिहून घ्या, मी सांगतोय असंच. कन्सिडर अ व्हेइकल ऑफ मास m. कन्सिडर अ व्हेइकल ऑफ मास m मूव्हिंग ऑन, काय म्हणायचं याला? मूव्हिंग ऑन होरिझॉन्टल
moving on horizontal curved bank road. काय म्हणायचं त्याला? curved banked road. Moving on horizontal curved bank road. Forces acting on vehicle. Forces acting on vehicle. Forces acting on vehicle. पहिला फोर्स लागतोय वेट mg. काय लागतोय बघा? वेट mg acting downward direction. वेट mg acting downward direction. नेक्स्ट दुसरा फोर्स लागतोय नॉर्मल रिएक्शन. normal reaction perpendicular to road. Next पुढे लक्ष द्या. normal reaction can result in two components. Normal reaction resulting in two components. First is n cos theta. n cos theta कसा component आहे हा? vertical component. कसा component आहे? vertical component. Next b काय आहे बघा? n sin theta. n sin theta कसा आहे हा? horizontal component. कसा component आहे हा? horizontal component. component आपण 11वी झाले. resolution of component 11वी ला आपल्याला कन्सेप्ट झालाय n cos theta is n sin theta. आता काय करतोय बघा? लिहून घेतला का सगळं हे? नेक्स्ट आता बॅलन्स ची कंडिशन आपण घेतोय. कोण कोणाला बॅलन्स करता येतोय बघा वरती इथं. कोण कोणाला बॅलन्स करत असतंय लिहितोय बघा, लक्ष द्या. नेक्स्ट पुढं पॉइंट नंबर 4 वेट काय बघा? वेट mg balances mg कुणाला बॅलन्स करायला? कुणाला बॅलन्स करतो mg? n cos theta. म्हणजे इथं mg is equal to n cos theta. This is equation number 1. लक्ष द्या. mg balances n cos theta, equation number 1. दुसरा अजून कोण बॅलन्स करता इथं? याला a म्हणा. b काय म्हणताय? n sin theta balances कुणाला बॅलन्स करायला? n sin theta सेंट्रीपिटल किंवा सेंट्रीफ्युगल बोलला बॅलन्स करते. म्हणजेच काय असतोय? mv²/r is equal to n sin theta. This is equation number 2. mv²/r is equal to n sin theta. This is equation number 2. Divide equation 2 by equation 1. मग काय करायचं असतं? equation 2 ला equation 1 ने काय करायचं? डिवाइड करायचं. डायग्राम पुसतो बघा ही. काय करायचं बघा? इक्वेशन 2 ला इक्वेशन पुढचा येणार आहे 5th पॉइंट. इक्वेशन नंबर 2 डिवाइडेड बाय इक्वेशन नंबर काय करायचं? 1 करायचं.
इक्वेशन 2 ला इक्वेशन 1 न काय करायचं डिवाइड करायचं. इक्वेशन 2 काय mv²/r is equal to n sin theta upon mg अपॉन काय राहायचं n cos theta. m ला m काय होतोय कॅन्सल. काय राहिलं इथं n ला n पण काय होतोय कॅन्सल. n ला n कॅन्सल m ला m कॅन्सल. काय राहिलं इथं v²/rg sin theta अपॉन cos theta म्हणजे काय असतंय tan theta. sin theta अपॉन cos theta म्हणजे काय असतंय tan theta. rg ला तिकडे पाठवा काय होणार आहे v² is equal to rg tan theta म्हणजे v is equal to काय येणार आहे रूट काय येणार आहे rg tan theta. हे तुमचं काय आलं काय म्हणायचं याला मोस्ट सेफ स्पीड इक्वेशन आलं. काय आलं तुमचं मोस्ट सेफ स्पीड. मग तुम्हाला विचारतील कुठं पण इक्वेशन लिहा म्हणतील तुम्हाला राईट इक्वेशन्स ऑफ मोस्ट सेफ स्पीड ऑर व्हेइकल मूव्स ऑन हॉरिझॉन्टल सर्क्युलर ट्रॅक असं जर म्हटलं क्वेश्चन मध्ये तर कुठं पण लिहायचं हे इथपर्यंत. म्हणजेच काय मोस्ट काय बघा मोस्ट सेफ स्पीड कशावरून खरं व्हेइकल मूव्स ऑन हॉरिझॉन्टल सर्क्युलर ट्रॅक. किती आलं इक्वेशन ही सेफ असतंय. किती सेफ असतंय स्क्वेअर रूट ऑफ rg tan theta. किती असतंय स्क्वेअर रूट ऑफ rg tan theta. हे झालं सेफ स्पीड. आता अँगल काढता कधी कधी म्हणतात तुम्हाला अँगल काढा. किती अँगलला बँकिंग केलंय तो काढा म्हणायचं. कसं काढायचं असतंय बघा. हा कसं येणार आहे v²/rg is equal to tan theta. ह्या tan ला इकडे पाठवायचं. हा tan इकडेला काय होणार आहे tan इनवर्स. म्हणजे कसं लिहू शकतोय मी theta is equal to tan inverse v²/rg. This is very important equations. आता तुम्हाला काय काय करायचं असतं बघा. तुम्हाला काय विचारतील हे कुणाकुणावर डिपेंड आहे ते विचारतील. तिथं काय जास्त विचार नाही एवढं विचारतील. हे लास्ट इक्वेशन तुम्हाला मिळते थीटा इज इक्वल टू टॅन इनवर्स v²/rg. इथं पण लास्ट तुम्हाला मिळते बघा. समजतंय का बघा. काय याच्यामध्ये जास्त काही डिफिकल्टी नाहीये आणि पुढचा पॉईंट घेतोय. मग इथं पण लिहून घ्या पहिला.